छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीयेचा. तेव्हा फाल्गुन वद्य द्वितीयेला जेव्हा ब्रह्मदेव या बाळाची जन्मकुंडली लिहायला बसला असेल, त्यावेळेस त्या ब्रह्मदेवांनी ह्या बाळाच्या जन्मकुंडलीत काय लिहिलं असेल? या ब्रह्मांडातील शुभग्रह, तिथी, नक्षत्र, शुभशक्ती याला ब्रह्मदेवाने कसं आवाहन केलं असेल या बाळाच्या जन्मकुंडलीत येण्यासाठी, हे एका कवितेत लिहिलं होतं. ती कविता सादर करतोय. ती कविता आहे: शतकांची घन दाट दाटली रात महाकाजळी, शतकांची घन दाट दाटली रात महाकाजळी, लिहिली या भूमीच्या भाळी, तीच वारण्या उदयोस्तू हो प्रदीप्त अंशुमाळी. शुभघटिका ही महद्भाग्याची अतीव हो पावन, शुभघटिका ही महद्भाग्याची अतीव हो पावन, ब्रह्मा लिही पहा प्राक्तन, शुभ शकून अवघे कुंडलीत या बसे मांडुरी ठाण. ही जन्मकुंडली नव्हती केवळ एका त्या मनुजाची, ही जन्मकुंडली फक्त त्या एका माणसाची नव्हती, ही जन्मकुंडली नव्हती केवळ एका त्या मनुजाची, ही अवघ्या भारतभूची आवाहन करते ब्रह्मा अवघ्या कुंडलीत येण्याची. आणि ब्रह्मदेव एकेका दिव्यशक्तीला त्या बाळाच्या जन्मकुंडलीत येण्यासाठी आवाहन करू लागला. कोण होत्या त्या दिव्यशक्ती? त्या दिव्यशक्ती होत्या शतकोटी देव, शतकोटी देव, शतकोटी इंद्र, शतकोटी ब्रह्म विष्णू महेंद्र, शतकोटी सूर्य, शतकोटी चंद्र, शतकोटी धरा, शतकोटी फणींद्र. ग्रह नक्षत्रांच्या शतज्योती कुंडलीत येण्या अधीर किती. शतकोटी रुद्रधर महाकाल, शतकोटी भैरव गण विक्राल, शतकोटी चंडी चामुंड भाल, शतचंड दंडधर लोकपाल. नभभेदी देती गार्द हो, वाखंड जागृत सावध हो. शत शतकोटी आकाशगंगा, शत महामेरू गिरिवर रांगा, शत नदीनद निर्जर झरझर ती, शतकोटी सिंधू शत सरितपती. हे दिव्य पंचमहाभूत मगन घन गौर करी हुंकार पवन, हे सात स्वर्ग हे असीम गगन, हे अतल सुतल पाताल सकन. शत शतकोटी ब्रह्मांड महा, दश दिग्लना दिक्पाल दहा, ते पाहत थांबले तिन्ही काळ. असे दिव्याद्भुत कोण जन्मे बाळ, असं दिव्याद्भुत बाळ कोण जन्माला आलं होतं की ज्याला पाहण्यासाठी तीनही काळ, भूत वर्तमान भविष्य हे थांबले होते. कोण जन्म घे म्हणता केली अवघ्यांनी दाटी, ते बाळ पाहण्या अधीर झाले देवही 33 कोटी. कोण जन्म घे म्हणता केली अवघ्यांनी दाटी, ते बाळ पाहण्या अधीर झाले देवही 33 कोटी. ब्रह्मांड दाटले भोवतीनं त्या मावळ जुन्नर पेठी, ब्रह्मांड दाटले भोवतीनं त्या मावळ जुन्नर पेठी. आणि शिवनेरीवर सूर्य उगवला माय जिजाई पोटी, शिवनेरीवर सूर्य उगवला माय जिजाई पोटी.